Okay, friends, today discuss the next and important article of this topic. That one is nothing but the hybridization in the topic, that is the chemical bonding. Okay, so what is the meaning of hybridization? What are the conditions which can be used for the hybridization? What are the different steps which can be involved in that hybridization process? See one by one. When you can consider the hybridization, ऍक्च्युली हायब्रिडायझेशन हा जो वर्ड आहे हा आपण केमिस्ट्रीपेक्षा थोडासा बायोलॉजीमध्ये तुम्ही जास्त प्रमाणात वापरता. फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर द हायब्रिड व्हरायटी असा आपण शब्द म्हणतो. हायब्रिड व्हरायटी किंवा हायब्रिडायझेशन म्हणजे नेमकं काय, तर आपल्याला एक माहिती आहे, समजून चला. फॉर एक्झाम्पल अशी एखादी व्हरायटी असते की जी आपण दोन वेगवेगळ्या व्हरायटीचं कॉम्बिनेशन करून आपण एक नवीन व्हरायटी तयार करतो. लक्ष देते का बघा. उदाहरणार्थ आपण कलम एखादं तयार करतो, बॉटनीमध्ये तुम्ही शिकता, किंवा झूलॉजी मधलं सगळ्यात चांगलं एक्झाम्पल तुम्हाला असंही सांगता येईल की समजून चला एक आपण काय करतो की ज्यावेळेस एखादं ऑफस्प्रिंग तयार होतं त्यावेळेस मेल पासून स्पर्म्स येतात, फिमेल पासून ओव्हम येतात, त्यांचं फर्टिलायझेशन होतं आणि नवीन ऑफस्प्रिंग तयार होतं. बरोबर आहे. ही जनरली तुमची प्रोसेस रिप्रोडक्शनची झाली. आता याच्यामध्ये समजून चला जर का आपण दोन मेल आणि फिमेल सेमच कॅटेगरीचे असतील, सेम एखाद्या जातीचे असतील असं आपण म्हणूया, बरोबर, तर नवीन तयार होणारा ऑफस्प्रिंग पण त्याच जातीचा असणार आहे. लक्ष देते का बघा. पण आपण असं केलं की मेल पासून येणारे स्पर्म्स हे वेगळ्या कॅटेगरीचे आहेत, लक्ष देते, आणि समजा फिमेल पासून येणारे ओव्हम हे वेगळ्या कॅटेगरीचे आहेत, आणि त्यांच्यामधून जर का नवीन ऑफस्प्रिंग तयार केलं तर दोन वेगवेगळ्या जाती असल्यामुळं नवीन होणारी व्हरायटी ती थोडक्यात हायब्रिड व्हरायटी असणार आहे. लक्षात घ्या. म्हणजे समजून चला फॉर एक्झाम्पल आपल्याला एखादं नवीन, आता उदाहरणार्थ आपण असे एक्झाम्पल घेऊया, जर्सी गायचं एक्झाम्पल घेऊया, जी फक्त आपल्याला दूध देण्यासाठी आपण जास्त प्रमाणात दूध देण्यासाठी तिचा वापर केला जातो. ऍक्च्युली जर्सी गाय जर आपल्याला तयार करायचं आहे तर समजा आपण बैल आपण एखादा घेतला तर त्याच्यापासून आलेले स्पर्म्स आणि गाय ह्या दोघांची जी काय आपण म्हणू का नाही, जी जात असेल म्हणा किंवा तुमच्या बायोलॉजीमध्ये त्याचं काय समजून चला एखादी कॅटेगरी असेल, ही दोन वेगवेगळ्या मधून येणार आहेत आणि त्याच्यामधून एक नवीन ऑफस्प्रिंग तयार झालं, त्याला तुम्ही हायब्रिड व्हरायटी म्हणता. लक्षात घ्या. आणि ती जी हायब्रिड व्हरायटी आपण तयार करतो का नाही, त्या प्रोसेसला काय म्हणायचं, हायब्रिडायझेशन म्हणायचं. आता जनरली हा वर्ड तुम्ही बॉटनी आणि झूलॉजीमध्ये वापरता, पण केमिस्ट्रीमध्ये ना स्पर्म्स ना ओव्हम. केमिस्ट्रीमध्ये आपल्याकडे काय आहे तर दॅट आर नथिंग बट द ॲटॉमिक ऑर्बिटल्स. विच ॲटॉमिक ऑर्बिटल्स आर देअर, देन यू कॅन से हिअर यस, P, D and F. There are the 4 type of atomic orbitals, and when you can carry it out the combination of between these two different atomic orbitals. लक्षात आलं. म्हणजे आपण समजून चला दोन atomic orbitals वेगवेगळी घेतली, त्यांचं जर कॉम्बिनेशन केलं आणि त्यांच्यातून जर नवीन हायब्रिड ऑर्बिटल जर तयार झाली, मी काय म्हटलं लक्ष देते का बघा. म्हणजे घेताना दोन आपण वेगळी ॲटॉमिक ऑर्बिटल्स घेतली, त्यांच्या एनर्जीचं कॉम्बिनेशन केलं आणि त्याच्यामधून जर नवीन हायब्रिड ऑर्बिटल तयार झाली तर तयार झालेल्या ऑर्बिटलना तुम्ही हायब्रिड ऑर्बिटल म्हणताय आणि त्या प्रोसेसला बाळांनो काय म्हणायचं तर दॅट वन इज कॉल्ड एज द हायब्रिडायझेशन. सो इन केमिस्ट्री वी कॅन बी कॅरीड आउट द हायब्रिडायझेशन बिटवीन दिस डिफरंट ॲटॉमिक ऑर्बिटल्स. आता आपल्या सिलेबसला फार तर अगदी 12th पर्यंत जरी गेला तरी तुम्ही एस पी आणि डी मधलंच हायब्रिडायझेशन आहे. एफ ऑर्बिटलचं हायब्रिडायझेशन A1 अगदी MSc पर्यंत पण नाहीये, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही. मग हायब्रिडायझेशनची डेफिनिशन म्हणजे नेमकी परफेक्ट काय ते आपण वन बाय वन क्लिअर करूया. ओके. आता पहिल्यांदा एक काम करा, व्हॉट इज हायब्रिडायझेशन झाल्यानंतर व्हॉट आर द स्टेप्स विच कॅन बी इन्व्हॉल्ड इन हायब्रिडायझेशन. मी इथं लिहून ठेवलेत, लक्षात घ्या. त्या मी एक्सप्लेन काय करणार आहे, एक एक्झाम्पल घेत एक्सप्लेन करणार आहे. ओके. सो व्हॉट आर द स्टेप्स इन्व्हॉल्ड इन हायब्रिडायझेशन. नंबर फर्स्ट वन, that is the formation of excited state. What is the meaning of excited state? Excited state we can be see here. Okay. Number second one, that is the mixing and recasting of atomic orbitals. मिक्सिंग म्हणजे एकमेकांमध्ये मिक्सअप, त्यांची एनर्जी मिक्सअप होते. लक्षात घ्या. एनर्जीचा मिक्सिंग अँड रिकास्टिंग म्हणजे पुन्हा नवीन तयार होतात ऑफ दॅट ॲटॉमिक ऑर्बिटल्स. आणि रिकास्टिंग म्हणजे रिडिस्ट्रीब्युशन. तसं झालं की मग तयार होतात, त्याला हायब्रिड ऑर्बिटल्स म्हणायचं. अँड इन थर्ड स्टेप ओरिएंटेशन ऑफ हायब्रिड ऑर्बिटल. मग ते हायब्रिड ऑर्बिटल त्या स्पेसमध्ये कसे ओरिएंट होतात त्यातला थर्ड स्टेप आहे. आणि चौथी काय तर एनर्जी ऑफ दॅट ॲटॉमिक ऑर्बिटल्स या हायब्रिड ऑर्बिटल्स विच कॅन बी सेम या यू कॅन से इक्वल एनर्जी. ह्या 4 स्टेप्स आहेत. आपण ऍक्च्युली स्टेप वाईज जाण्यापेक्षा एक एक्झाम्पल घेऊया म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात येईल. आता आपल्या सिलेबसला जी हायब्रिडायझेशन आहेत का नाही ती वेगवेगळ्या टाईपचे आहेत. विच आर दॅट वन. नंबर फर्स्ट वन, इट इज नथिंग बट द sp3 हायब्रिडायझेशन.
बघा लक्षात घ्या. नंबर सेकंड वन, दॅट वन इज नथिंग बट द sp2 हायब्रिडायझेशन. नंबर थर्ड वन, इट इज नथिंग बट द sp हायब्रिडायझेशन. सपोज फॉर एक्झाम्पल नंबर नेक्स्ट वन, इट इज नथिंग बट द sp3d टाइप ऑफ हायब्रिडायझेशन, लाईक दॅट वन. अशी वेगवेगळ्या टाईपचे हायब्रिडायझेशन्स आहेत. आता एक सांगतो, कन्फ्युजन कुठं होतं तुमचं, एक सांगतो. ओव्हरलॅपिंग आणि हायब्रिडायझेशन. ओव्हरलॅपिंग घेतलं की आपण असं लिहिलंय एस ओव्हरलॅपिंग, किंवा इथं घेऊया आपण SP ओव्हरलॅपिंग. SP ओव्हरलॅपिंग वेगळं आणि SP हायब्रिडायझेशन वेगळं बाळांनो. लक्षात घ्या, एक्झाम्पल घेतल्यानंतर हळूहळू तुमच्या लक्षात येईल. आता जेव्हा तुम्ही ओव्हरलॅपिंग घेताना त्यावेळेस काय होतं, तर सपोज फॉर एक्झाम्पल SP ओव्हरलॅप, दिस वन इज द S ऑर्बिटल, दिस इज द P ऑर्बिटल. व्हेन दिस P ऑर्बिटल कॅन बी ओव्हरलॅप्स ऑन दिस S ऑर्बिटल. हिथं ओव्हरलॅपिंग झालं, एनर्जीचं मिक्सिंग होऊन नवीन नाही तयार होत. ओव्हरलॅपिंग मध्ये फक्त एकमेकांमध्ये त्यांचं काय होतं, बरं मिक्सिंग होतं. लक्षात घ्या, त्यांच्या एनर्जीचं मिक्सिंग होऊन नवीन ऑर्बिटल तयार होत नाही, तर ते ओव्हरलॅपिंग मध्ये आलं. पण इथं जर गेला ना, तर एक S ऑर्बिटल एक P ऑर्बिटल, ह्या दोघांची एनर्जी एकत्र येईल आणि या एनर्जीमधनं नवीन दोन ऑर्बिटल्स तयार होतील, त्यांना म्हणायचं SP हायब्रिड ऑर्बिटल्स. कन्सेप्ट हळूहळू क्लिअर होत जातील तुमचे. फक्त तात्पुरतं लक्षात घ्या की इन sp3 हायब्रिडायझेशन, व्हॉट इज दॅट वन, दॅट इज द 1s and 3p ऑर्बिटल्स. म्हणताना मी 1s and 3p म्हटलं म्हणजे असं नव्हे, लक्षात घ्या, कारण इथं परत आणखी तो प्रॉब्लेम येणार आहे. 1s म्हणजे काय, तर 1s ऑर्बिटल अँड 3p ऑर्बिटल्स. म्हणजे याच्यामध्ये समजून चाला, फॉर एक्झाम्पल 1s म्हणजे कदाचित 2 म्हणजे सेकंड एनर्जी लेवल मधलं 2s असेल. 3p म्हणजे सेकंड एनर्जी लेवल मधलं काय असणार आहे, तर px py pz अशी 3 ऑर्बिटल्स आली. लक्षात आलं का बघा. म्हणजे इथं 1s and 3p हे चुकीचं आहे, पहिल्यांदा क्लिअर करा, म्हणताना पण आपल्याला कळलं पाहिजे. 1s and 3p ऑर्बिटल्स when they can be hybridized with each other, त्यांचं जर का मिक्सिंग झालं एनर्जीचं आणि हायब्रिडायझेशन झालं, तर टोटल ऑर्बिटल्स किती झाले, तर समजून चला 2s चं 1 आहे, 2p ची किती आहेत, तर 3 आहेत. म्हणजे मिक्सिंग झाल्यानंतर 1 + 3 म्हणजे आपल्याला इथं किती ऑर्बिटल्स मिळणार, तर 4 हायब्रिड ऑर्बिटल्स मिळणार. अँड दॅट 4 हायब्रिड ऑर्बिटल्स विच आर कॉल्ड ॲज sp3 हायब्रिड ऑर्बिटल्स. म्हणजे 1s आणि 3p ह्या सगळ्यांची एनर्जी एकत्र झाली, त्या एनर्जीचं नंतर मिक्सिंग झाल्यानंतर रिडिस्ट्रीब्युशन म्हणजे रिकास्टिंग झालं आणि त्याच्यामधून जर 4 तुम्हाला sp3 हायब्रिड ऑर्बिटल्स मिळाली, 4 लक्षात घ्या, 4 तिथं पण लिहिताना पाहिजे तर असं लिहितो 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल्स. ॲट दॅट टाइम दॅट हायब्रिडायझेशन इज कॉल्ड एज द sp3 hybridization. Okay, in sp2 what happens here, that one is nothing but when you can say here that is the 1s and 2p orbitals. फक्त p मधली 2च येतात, म्हणजे भले इथं 3 असू देत पण याच्यातलं किती येणार, तर हे s आणि p मधले 2 येणार. At that time 1s and 2p orbitals hybridize with each other. At that time there is the formation of 3 hybrid orbitals, 1 2 3 ते एकत्र येणार, 3 नवीन तयार होणार. लक्षात येतंय का बघा. At that time it is called as sp2 hybridization. म्हणजे 3 sp2 हायब्रिड ऑर्बिटल तयार झाली आणि त्या हायब्रिडायझेशनला काय म्हटलं, तर sp3 हायब्रिडायझेशन, सॉरी sp2 हायब्रिडायझेशन. लक्षात येत आहे. आता sp हायब्रिडायझेशन, sp म्हटलं की काय येईल, तर दॅट वन इज नथिंग बट सपोज फॉर एक्झाम्पल 1s and 1p असा नाहीये, लक्षात घ्या, ह्याच्यातला p. लक्षात आलं. म्हणजे इथं पहिल्यांदा हे क्लिअर झालं पाहिजे, 1s and 1p that orbitals hybridize with each other. At that time there is the formation of 2 hybrid orbitals and at that time 2 sp hybrid orbital and that hybridization is called as the sp hybridization. हळूहळू आपल्याला तसंच इथं 1s 3p आणि पुढचं 1d असं एकत्र येईल, म्हणजे टोटल किती तयार होतील, तर इथं 5 हायब्रिड ऑर्बिटल्स तयार होतील आणि त्यांना म्हणायचं sp3d हायब्रिडायझेशन. थोडक्यात बाळांनो एक लक्षात घ्या, त्याच्यामध्येच आपल्याला मीनिंग लक्षात यायला पाहिजे. व्हॉट इज द sp3 हायब्रिडायझेशन, म्हणजे 1s आणि 3p. लक्षात घ्या. ओके, आता याच्यामध्ये एक आपण एक्झाम्पल घेऊया, म्हणजे त्या एक्झाम्पलच्या अनुषंगानं तुमच्या लक्षात येईल. सो सी फर्स्ट वन, when you can discuss here the first example of the hybridization and that one is nothing but the sp3 hybridization in methane molecule. Okay, so sp3 hybridization
in methane molecule. You know very well the methane, and that one is nothing but the CH4. CH4 मध्ये जो तुम्हाला कार्बन आहे का नाही त्याचं sp3 हायब्रिडायझेशन कसं झालं हे एकदा कळलं का नाही, हे एक एक्झाम्पल व्यवस्थित समजलं ना तर तुम्हाला बाकीची सर्व एक्झाम्पल समजून जातात. तुम्हाला खरं सांगतो, पहिल्या एक्झाम्पललाच आपल्याला थोडासा वेळ लागेल, त्यावेळेसच मी ह्या एक्झाम्पल मध्ये ह्या 4 स्टेप्स तुम्हाला मी कशा कशा आहेत त्या इन्व्हॉल्व कशा होतात ते पण एक्सप्लेन करणार. म्हणजे इथून पुढे फक्त आपल्याला या स्टेपची गरज नाही, डायरेक्ट आपण काय घेऊ, एक्झाम्पल घेऊ. ओके, आता काय करायचं, फर्स्ट वन, तुम्हाला एखाद्या मोलिक्युलचं हायब्रिडायझेशन शोधायचं आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायचं की मिथेनचं हायब्रिडायझेशन होत नाही, मिथेन मॉलिक्युलचं नाही होत. हायब्रिडेशन कोणाचं होतं तर जो दिलेला मॉलिक्यूल आहे का नाही त्याच्यामधला सेंट्रल ॲटम घ्यायचा. What I say here, that central atom which can be present in that molecule, it undergoes hybridization. So what happens, see first one, suppose for example how the methane can be formed. आपल्याला मिथेन तयार करायचं तर मिथेन मध्ये कोण आहे तर एक कार्बन आहे, बरोबर, आणि त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये कोण आहेत तर 4 हायड्रोजन्स आहेत. मग भले तुम्ही टॉईस H2 म्हणा किंवा 4H म्हणा, लक्षात येते. मग एक कार्बन आणि 4 हायड्रोजन एकत्र आल्यानंतर तयार कोण होतो तर मिथेन मॉलिक्यूल तयार होतो. आपल्याला माहिती आहे ना मिथेन मॉलिक्यूल आपण ऑर्गॅनिक मध्ये शिकलोय ना, इट इज द फर्स्ट मेंबर ऑफ द अल्केन फॅमिली. लिहिताना आपण असा लिहितो ना CH4, बरोबर आहे. अँड द कार्बन कॅन बी सराउंडेड बाय दिस 4 कोव्हॅलंट बॉन्ड्स. लक्षात येत आहे का बघा. मग याच्यामध्ये सेंट्रल ॲटम कोण आला तर कार्बन आला. मग पहिल्यांदा काय करायचं, फर्स्ट यू कॅन टेक द सेंट्रल ॲटम अँड दॅट वन इज नथिंग बट द कार्बन हॅव्हिंग ॲटॉमिक नंबर 6. ओके, then you can write the electronic configuration. What is the electronic configuration for this one? It is the 1s2, then you can write 2s2 and 2p2. आपण हे जे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिलं दॅट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज कॉल्ड ॲज ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. ग्राउंड स्टेट एकदम स्टेबल आपण म्हणतो तसं सुरुवातीचं, लक्षात घ्या. आता या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनला आउटर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनची काय करूया, ब्लॉक डायग्राम. म्हणजे काय तर 2s म्हणजे समजून चला हे s ऑर्बिटल आहे. ओके, 2p याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे परत 3 ऑर्बिटल्स असणार आहेत. विच आर दॅट वन px, py and pz. करेक्ट. आता 2s2 that one is nothing but both electrons are paired electrons. In 2p2 what's the condition, px and py one having unpaired electron each. ह्या दोघांच्या मध्ये एक एक अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आणणार आहे, बरोबर आहे. आता इथून पुढे गंमत चालू झाली. म्हणजे समजून चला फक्त कार्बन आहे, इथं कार्बन आहे. ह्या कार्बनचं कॉन्फिगरेशन काय तर 1s2 2s2 2p2 आहे. म्हणजे त्याचं आउटर मोस्ट इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन हे आहे. इन दिस कार्बन हाऊ मेनी अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आर प्रेझेंट, देर आर द ओनली 2 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. बघा लक्षात येतंय का. अकॉर्डिंग टू व्हॅलन्स बॉन्ड थिअरी, लास्ट व्हिडिओमध्ये आपण ते एक्सप्लेन केलेलं आहे. अकॉर्डिंग टू व्हॅलन्स बॉन्ड थिअरी that is the number of unpaired electron is equal to number of covalent bond formed. असे एक अझम्पशन आपण घेतलं, बरोबर बाळांनो. मग जर तसं म्हटलं तर कार्बन कॅन बी फॉर्म हाऊ मेनी बॉन्ड्स, ओनली 2 कोव्हॅलंट बॉन्ड्स. बट प्रॅक्टिकली कार्बन कॅन बी हॅव्हिंग 4 कोव्हॅलंट बॉन्ड्स. मग कार्बनला हे 4 कोव्हॅलंट बॉन्ड कसे येतात ही जी कन्सेप्ट आहे का नाही त्याला म्हणायचं हायब्रिडायझेशन. ओके, आता एक एक पॉइंट क्लिअर करा. मग पहिला पॉइंट काय तर when you can consider if the carbon can be forms 4 covalent bond, that one is nothing but carbon must have 4 unpaired electrons. कार्बन जवळ काय पाहिजेत 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. देन अँड देन ओनली कार्बन कॅन बी फॉर्म्स 4 कोव्हॅलंट बॉन्ड. मग कार्बन जवळ जर का 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन पाहिजे तर काय होईल तर इथं एक ऑर्बिटल व्हॅकंट आहे, रिकाम आहे. बघा लक्षात येतंय का. म्हणजे आपण हा इलेक्ट्रॉन उचलून जर का या ऑर्बिटल मध्ये टाकला तर हा पण अनपेअर्ड होईल आणि इथं 3 अनपेअर्ड, म्हणजे टोटल आपल्याकडे किती अनपेअर्ड झाले 4 अनपेअर्ड झाले का नाही, पटतंय का. म्हणजे जर इथं हा इलेक्ट्रॉन या साईडला गेला, बघा लक्षात घ्या, हा इलेक्ट्रॉन इकडे गेला तर एका ऑर्बिटल मधून इलेक्ट्रॉन दुसऱ्या ऑर्बिटल मध्ये जातो, त्याला तुम्ही काय म्हणता एक्साइटेशन ऑफ दॅट इलेक्ट्रॉन. अँड दॅट स्टेट इज कॉल्ड एज द एक्साइटेड स्टेट. दिस इज द फर्स्ट स्टेप, फॉर्मेशन ऑफ एक्साइटेड स्टेट. आता डोक्यात आलं का बघा. म्हणजे when the hybridization process can be carried out, at that time the formation of excited state can be carried out. In excited state what happens here, there is the one electron, that is the one electron from 2s orbital gets excited to the next vacant orbital in 2p. Therefore the electronic configuration is like in this way, that is the 2s1 हा पुढे गेला आणि इथं बाळांनो काय येईल 2p3.
आता डोक्यात आलं. म्हणजे इथं कॉन्फिगरेशन आलं 2s1 2p3. मग आपण याची जर ब्लॉक डायग्राम काढली तर s ऑर्बिटल मध्ये एकच इलेक्ट्रॉन आला विथ प्लस क्लॉकवाइज स्पिन प्लस हाफ. आता इन 2p3 व्हॉट्स द कंडिशन दॅट इज द px py अँड pz कंटेन्स 1 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. आता प्रत्येकामध्ये एक एक अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आला. ह्या स्टेटला म्हणायचं एक्साइटेड स्टेट. दिस इज द फर्स्ट स्टेप विच कॅन बी इन्व्हॉल्ड इन हायब्रिडायझेशन, फॉर्मेशन ऑफ एक्साइटेड स्टेट. आता लक्षात आलं का बघा, एक्झाम्पल घेत घेत आपण गेलो ना तर सोपं जातं. आता मनात प्रश्न परत एक असा येतो की सर हा जो इलेक्ट्रॉन आहे दिस वन कॅन बी हॅव्हिंग द अँटी क्लॉकवाइज स्पिन अँड व्हेन इट कॅन बी गो टू द नेक्स्ट व्हॅकंट ऑर्बिटल हाऊ इट इज द क्लॉकवाइज स्पिन. हाही मनात प्रश्न येईल. तुमच्या नाही आला तरी माझ्या मनात आला म्हणून मी तुम्हाला इथं क्लिअर केलं. पण आपल्याला माहिती आहे की जरी तो इथं मायनस हाफ असला तरी तो इथं प्लस हाफ का झाला, तर अगोदरचे दोन आपले प्लस हाफ आहेत. अँड अकॉर्डिंग टू द हंट्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी, आठवतंय का बघा, इलेक्ट्रॉन कॅन बी एंटर्स विथ पॅरलल स्पिन बिफोर पेरिंग टेक्स प्लेस. म्हणजे पेरिंग व्हायच्या अगोदर तो पॅरलल स्पिन न जाणार आहे, म्हणून मी इथं हा प्लस हाफ काढला बाळांनो. लक्षात घ्या. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे इथं आला हा एक अनपेअर्ड, हे 3 अनपेअर्ड. आपल्याकडे बरोबर आता टोटल 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन झाले. म्हणजे कार्बन जवळ आपल्या 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आले. म्हणजे मग मी आता असं म्हणेन, सपोज फॉर एक्झाम्पल इफ यू कॅन राईट इन दिस वे, दिस कार्बन विच कॅन बी सराउंडेड बाय 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. इथपर्यंत क्लिअर. बरं ठीक आहे. मग 4 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आले तर आता मिथेन व्हायला तर काहीच काय प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे समजून चला फॉर एक्झाम्पल इकडून एक हायड्रोजन, इकडून एक, हा एक आणि असा एक हायड्रोजन आला, झाला मिथेन मॉलिक्यूल तयार. बरोबर आहे. बट व्हॉट हॅपन्स हियर, out of these 4 unpaired electron, what I saying, the one electron is present in 2s. Suppose this is a 2s and another are the 2p3. असं आलं. म्हणजे इथं s ऑर्बिटलची एनर्जी कमी आहे आणि ह्या 2pच्या तिघांची एनर्जी कशी आली, सेम आली. मग आता मला सांगा, जर का मला बॉन्ड तयार करायचं तर हे 3 बॉन्डची एनर्जी सेम राहील, पण ह्या बॉन्डची एनर्जी सेम राहणार का, नाही. आणि मॉलिक्यूल मध्ये आपल्याला माहिती आहे ना, सगळ्यांच्या ज्यावेळेस ओव्हरलॅपिंग होईल परत त्यावेळेस सगळ्यांची एनर्जी कशी पाहिजे, सेम पाहिजे. आणि म्हणून बाळांनो लक्षात घ्या की जरी एक्साइटेड स्टेट झालं तरी सुद्धा लगेच मिथेन तयार होत नाही. का, तर धिस इलेक्ट्रॉन कॅन बी हॅव्हिंग द समवॉट डिफरंट एनर्जी दॅन दॅट ऑफ धिस वन. लक्षात घ्या, दिस 3 कॅन बी हॅव्हिंग द सेम एनर्जी. मग काय होईल, इफ यू कॅन कन्सिडर हियर ऑल दिस 4 कॅन बी हॅव्हिंग इक्वल एनर्जी ॲट दॅट टाइम, ऑल द एनर्जी ऑफ ऑल these orbitals mix up with each other. सगळ्यांची एनर्जी मिक्सअप केली जाईल. लक्षात आली का बघा. अँड आफ्टर द मिक्सिंग ऑफ एनर्जी द रिडिस्ट्रीब्युशन ऑफ एनर्जी कॅन बी कॅरीड आउट, दॅट इज द मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स. म्हणजे इथं ह्या सगळ्यांची एनर्जी एकत्र केली जाईल आणि पुन्हा सगळ्यांना इक्वल एनर्जी डिस्ट्रीब्यूट केली जाईल, ज्याला मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल, अँड दॅट स्टेट इज कॉल्ड ॲज द हायब्रिडाइज्ड स्टेट. म्हणजे पहिल्यांदा ग्राउंड स्टेट, नंतर एक्साइटेड स्टेट आलं, नंतर मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ दॅट ॲटॉमिक ऑर्बिटल, अँड दॅट इज कॉल्ड एज द हायब्रिडाइज्ड स्टेट. When you can consider the mixing of all these orbitals can be carried out and the hybridized state can be carried out, at that time these all 4 orbitals is called as sp3 hybrid orbitals. And there are 4 sp3 hybrid orbitals are formed. याला sp3 का म्हटलं, आता लक्षात आलं असेल की 1s, इथं लिहिताना 2s लिहिले पण o या नाही, 1s and 3p orbital hybridize with each other to produce sp3 hybrid orbitals. 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल झाले आणि त्या हायब्रिडायशनला काय म्हणायचं, sp3 हायब्रिडायझेशन म्हणायचं. आता डोक्यात आलं. हा पहिला पॉइंट झाला. व्हॉट इज द हायब्रिडायझेशन. पहिल्यांदा हायब्रिडायझेशन म्हणजे काय ते पण इथं सांगता येईल. हायब्रिडायझेशन इज डिफाइन्ड ॲज, डेफिनेशन व्यवस्थित ऐका. हायब्रिडायझेशन इज डिफाइन्ड ॲज द मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स. मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स हॅव्हिंग नियरली डिफरंट एनर्जी. थोडीशी डिफरंट एनर्जी आहे त्यांच्याकडे, डिफरंट एनर्जी होती, त्यांचं त्यांनी काय केलं, मिक्सिंग केलं अँड रिकास्टिंग केलं. टू प्रोड्यूस, यांनी मिक्सिंग करून रिकास्टिंग करून नवीन तयार केलं. टू प्रोड्यूस न्यू सेट ऑफ हायब्रिड ऑर्बिटल्स, नवीन हायब्रिड ऑर्बिटल्स तयार केली, हॅव्हिंग
इक्वल एनर्जी अँड मॅक्झिमम सिमेट्री इन द स्पेस. म्हणजे हायब्रिडायझेशन म्हणजे काय बाळांनो, तर समजून चला हे एक ऑर्बिटल आहे. ओके, हे दुसरी ऑर्बिटल्स आहेत ज्यांच्याकडे वेगळी वेगळी एनर्जी आहे, थोडीशी डिफरंट एनर्जी आहे. त्या एनर्जीचं मिक्सिंग केलं, लक्षात आलं का बघा, मिक्सिंग केल्यानंतर पुन्हा रिडिस्ट्रीब्युशन केलं, त्याच्यातून नवीन हायब्रिड ऑर्बिटल तयार झाली की ज्या हायब्रिड ऑर्बिटलची एनर्जी कशी आहे, सेम आहे किंवा इक्वल आहे आणि मॅक्झिमम सिमेट्री आहे. ह्या सगळ्या प्रोसेसला बाळांनो काय म्हणायचं, हायब्रिडायझेशन. व्हॉट इज द हायब्रिडायझेशन? परत एकदा रिपीट करतो डेफिनेशन, व्यवस्थित लक्षात घ्या. द मिक्सिंग and recasting of atomic orbitals having slightly different energy to produce new set of orbitals या hybrid orbitals having equal energy and maximum symmetry. That one is called as the hybridization. आलं लक्षात? आणि आता मग आपण असं करूया की या हायब्रिडायझेशन मध्ये एक S आणि 3 P आले म्हणून त्याला आपण म्हटलं sp3 हायब्रिडायझेशन. म्हणजे when the methane molecule can be formed, in that methane molecule carbon undergoes, not methane undergoes, लक्षात घ्या, कार्बन undergoes sp3 हायब्रिडायझेशन. मिथेन मधल्या कार्बनचं हायब्रिडायझेशन काय आहे, तर sp3 आहे. आता लक्षात आलं? म्हणजे sp3 हायब्रिडायझेशन कसं झालं हे पहिल्यांदा आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे पहिली ग्राउंड स्टेट, नंतर एक्साइटेड स्टेट, नंतर हायब्रिडाइज्ड स्टेट. इथपर्यंत समजलं? आता डायग्राम बघा, समजून चला. फॉर एक्झाम्पल, when you can consider here in hybridization if that is the s orbital, हे बघा इथं यायचं. हायब्रिडायझेशनची डायग्राम काढताना हे एस ऑर्बिटल आहे. एस ऑर्बिटलचा शेप कसा आहे, तर स्पेरिकल शेप आहे. त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन अनपेअर्ड आहे. इलेक्ट्रॉनचं हायब्रिडायझेशन होत नाही, हायब्रिडायझेशन ऑर्बिटल्स आहे, हाही लक्षात घ्या. ओके, आता याच्यामध्ये परत 3 P आहेत. आपल्याला पी ऑर्बिटल माहिती आहे. दिस वन इट इज द px, दिस वन इट इज द py अँड दिस वन इट इज नथिंग बट द pz. रफ डायग्राम काढतोय, समजून घ्या बाळांनो. प्रत्येकामध्ये px, py and pz each contains one unpaired electron. आता क्लिअर झालं? आता ह्या दोघांच्या एनर्जीचं कॉम्बिनेशन होईल. म्हणजे आता कॉम्बिनेशन झाल्यानंतर नवीन sp3 हायब्रिड ऑर्बिटल्स तयार होतील. आता हे समजून घ्या ती कशी होतील. एक साधं एक्झाम्पल देतो, म्हणजे समजून चला. फॉर एक्झाम्पल, मी असं म्हणतो माझ्याकडे 4 मुलं आहेत, कन्सिडर करा. कशी? तर एकाकडे 10 रुपये आहेत. बघा मी काय म्हणतोय, एकाकडे किती आहेत, तर 10 रुपये आहेत. ओके, आणि या प्रत्येकाकडे आहेत का नाही, तर असे 30-30 रुपये आहेत. म्हणजे या सगळ्यांच्याकडे मिळून 90 रुपये आहेत. म्हणजे तिघांची एनर्जी सेम आहे, पण एकाची एनर्जी कशी आहे, डिफरंट आहे. आणि मला काय करायचं, सगळ्यांची एनर्जी सेम पाहिजे, म्हणजे प्रत्येकाकडे सेम पैसे पाहिजेत. मी काय करणार, ह्या सगळ्यांचं मिक्सिंग करणार. आता लक्षात आलं का बघा, मिक्सिंग केल्यानंतर मला माहिती आहे किती झाले, तर 100 रुपीज झाले. किती जण आहेत, 4 आहेत. डिवायडेड बाय 4 केलं तर प्रत्येकाला मी किती डिस्ट्रीब्यूट करणार, 25. म्हणजे ह्या प्रत्येकाकडे 25 आले. आता डोक्यात आलं का बघा, सगळ्यांची एनर्जी इक्वल झाली. हे आपण एनर्जीसाठी एक एक्झाम्पल म्हणून घेतलंय. म्हणजे when you can say here the mixing and recasting, recasting म्हणजे रिडिस्ट्रीब्युशन. पुन्हा तुम्ही एनर्जी रिडिस्ट्रीब्यूट केली, which can be having the equal energy and that process is called as hybridization. ओके, म्हणजे या प्रोसेसला बाळांनो काय म्हणायचं, हायब्रिडायझेशन. मग आता याची डायग्राम आपली कशी येईल, तर सी फर्स्ट वन. आता हे बघा, समजून चला. फॉर एक्झाम्पल, दिस वन इट इज द फर्स्ट sp3 हायब्रिड ऑर्बिटल. ओके, दिस वन इट इज द सेकंड sp3 हायब्रिड ऑर्बिटल. दिस वन इट इज द थर्ड sp3 हायब्रिड ऑर्बिटल अँड दिस वन इट इज द फोर्थ sp3 हायब्रिड ऑर्बिटल. And actually this is the carbon. Carbon undergoes, there is the sp3 hybrid orbital, hybridization. This is the sp3 hybrid orbital. This one is also sp3. This one is also sp3 and this one is also sp3 hybrid orbital. आता असे 4 हायब्रिड ऑर्बिटल तयार झाली. व्यवस्थित लक्षात घ्या, 4 ऑर्बिटल मध्ये प्रत्येकाजवळ बाळांनो काय आहे मला सांगा, एक एक अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहे. तो मुद्दामून मी इथं जरा थोडासा वेगळ्या इंकनं दाखवतो तुम्हाला. हा प्रत्येकाकडे एक एक अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आहे. दिस इज द sp3 हायब्रिड ऑर्बिटल्स. हे 4 ऑर्बिटल्स तयार झाले.
आता लक्षात आलं का बघा. म्हणजे कार्बननं काय केलं जरा समजून घ्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल दिस वन इट इज द कार्बन, ओके, विच कॅन बी हॅव्हिंग द दिस sp3 हायब्रिड ऑर्बिटल, दिस इज द अनदर sp3 हायब्रिड ऑर्बिटल, दिस इज द अनदर अँड दिस इज द लास्ट sp3 हायब्रिड ऑर्बिटल. मग मनात प्रश्न असा येईल की सर आपण जर हे 4 असे काढले असते तर काय झालं असतं? चाललं नाही, नाही चालणार. का नाही चालणार? तर यांच्यामधला जो अँगल आहे हा अँगल किती आहे? तर 90 डिग्री आहे. लक्षात घ्या. ऍक्च्युली जर का मी हायड्रोजन कार्बन हायड्रोजन घेतलं ना तर sp3 हायब्रिडायझेशन मध्ये अँगल 90 डिग्री कधीच नसतो. किती असतो अँगल? तर इट इज 109.5 डिग्री. या 109 डिग्री 28 मिनिट्स. लक्षात येतंय का बघा. म्हणजे याचा अर्थ हे 90 डिग्रीला प्लेस होत नाहीत, एका प्लेन मध्ये नाहीत हे बघा. म्हणजे हे काय झाले तर हे इकडं आणि इकडं असे थोडेसे ढकलले एकमेकाला, रिपल्शन झालं आणि रिपल्शन झालं की मग यांच्यामधला बॉन्ड अँगल काय झाला? वाढला. हा बॉन्ड अँगल आला 109.5 डिग्री. साहजिकच जर यांच्यातला बॉन्ड अँगल वाढला तर ही सुद्धा जी ऑर्बिटल्स आहेत हायब्रिड ऑर्बिटल ती पण ढकलली जाणार, बरोबर. आणि ती जर ढकलली गेली तर ती एका प्लेन मध्ये नाही येणार, म्हणजे ती कदाचित या प्लेनच्या मागच्या साईडला जातील बघा, लक्षात घ्या, आणि एखादा प्लेनच्या फ्रंट साईडला येईल. म्हणजे हा मी थोडासा डार्क काढतो. म्हणजे इथं ज्या वेळेस मला हे काढायचं आहे हे त्याला जी स्पेस मध्ये जी ओरिएंटेशन झालं ती ही तिसरी स्टेप आली. दॅट इज द ओरिएंटेशन ऑफ atomic ऑर्बिटल्स. व्हेन यू कॅन कन्सिडर हियर दिस ऑर्बिटल, सॉरी, this hybrid orbital, this is also hybrid orbital having equal energy, therefore there is the somewhat repulsion can be carried out and the bond which can be present between these two hybrid orbital, it is the 109.5 degree and this is the sp3 hybridization in methane. म्हणून ही सुद्धा डायग्राम काढताना आपण अशी फक्त बॉन्ड न काढून नाही चालत, असे वेगवेगळ्या प्रकारे काढावे लागतात. लक्षात येते. म्हणजे हे दोन एकामध्ये तुम्हाला एक्झाम्पल देतो, समजून देतो. हे दोन प्लेन मध्ये असणार आहेत. हा समजा प्लेनच्या बॅक साइडला आहे तर हा प्लेनच्या फ्रंट साइडला असणार आहे. कसं ते पण लक्षात येईल आपल्या. म्हणजे इथं पहिल्यांदा कार्बननं काय केलं तर हायब्रिडायझेशन केलं. कसं केलं तर मगाशी तुम्हाला मी म्हटलं की काय आहे बाबांनो आपल्याकडं, तर कार्बन आहे, त्याच्याजवळ 4 हायड्रोजन आले, तयार कोण होणार आहे? मिथेन तयार होणार आहे. बघा लक्षात घ्या. म्हणजे इमेजिन करा इथं कार्बन आहे ज्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 आहे, ग्राउंड स्टेट आहे. आता याच्या बाजूनं याला असे 4 हायड्रोजन जवळ यायला लागलेले आहेत. आता 4 हायड्रोजन जवळ यायला लागले, मिथेन जर तयार करायचा आहे, कार्बन हायड्रोजन बॉन्ड तयार करायचा आहे तर कार्बन जवळ 4 अनपेड इलेक्ट्रॉन पाहिजेत. म्हणून काय झालं? फॉर्मेशन ऑफ एक्साइटेड स्टेट. लक्षात आलं का बघा. मग कार्बननं काय केलं, जसे जसे हायड्रोजन जवळ येतील तसं एक्साइटेशन केलं आणि 4 अनपेड इलेक्ट्रॉन तयार करून घेतले. पण 4 अनपेड इलेक्ट्रॉन जरी तयार केले तरी एकाकडे यस आहे आणि तिघांची एनर्जी सेम आहे, चौघांची एनर्जी सेम नाही. आणि जर बॉन्ड 4 तयार करायचे तर चौघांची एनर्जी सेम पाहिजे, म्हणून त्यानं हायब्रिडायझेशन केलं अँड दॅट इज द sp3 हायब्रिडायझेशन. म्हणजे 1 s आणि 3 p एकत्र आले, 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल झाली and there is the formation of sp3 hybridization. And when you can say here if there is the 4 sp3 hybrid orbitals can be formed. आता कार्बननं स्वतःची ऍडजस्टमेंट केली, 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल तयार केली. आता जे 4 हायड्रोजन आहेत ते 4 हायड्रोजन याच्यावर काय झाले पाहिजेत? ओव्हरलॅप झाले पाहिजेत. लक्षात आलं. म्हणजे इथं मिथेन मॉलिक्यूल कसा तयार होईल तर व्यवस्थित बघा, लक्षात येतंय का. सपोज फॉर एक्झाम्पल व्हॉट हॅपन्स, हीच डायग्राम मी परत काढतोय. दिस इज द sp3 हायब्रिड ऑर्बिटल ऑफ दिस वन कार्बन, दिस इज द sp3 हायब्रिडल ऑफ दिस कार्बन, ओके, त्याच कार्बनचं आहे आणि ही अशी 4 काढली. आता याच्यावर तुम्हाला 4 हायड्रोजन, म्हणजे मी इथं ऍडजस्ट करतो, याच्यावर 4 हायड्रोजन ओव्हरलॅप करायचे. हायड्रोजनचा ऑर्बिटल कोणता आहे तर s ऑर्बिटल, बरोबर आहे, कारण हायड्रोजनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s1. आता लक्षात घ्या, हे 4 हायड्रोजन आहेत, हे मला याच्यावर जर ओव्हरलॅप करायचे आहेत तर याची स्पिन पॉझिटिव्ह असून चालणार नाही, प्लस हापासून चालणार नाही, कारण अकॉर्डिंग टू व्हीबीटी द स्पिन ऑफ दॅट इलेक्ट्रॉन मस्ट बी अपोजिट. म्हणजे मला इथं याची स्पिन बाळांनो काय ठेवावी लागेल? -12. आता लक्षात आलं. मग आता समजून चला, दिस 4s ऑर्बिटल दॅट आर नथिंग बट द 1s4 वेगवेगळी 4 आपण म्हटलं, ती हे बघा इथं आली. समजून येईल तुमच्या लक्षात येतंय का बघा. हे इथं आलं, इथं हा दुसऱ्या हायड्रोजनचं ओव्हरलॅपिंग झालं,
इथं या तिसऱ्या हायड्रोजनचं ओव्हरलॅपिंग झालं, इथं या चौथ्या हायड्रोजनचं ओव्हरलॅपिंग झालं, कळलं. आणि हे बघा हा प्लस हाफ हा मायनस हाफ, इथं झालं पेरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. दिस वन इज ऑल्सो पेरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. आता बघा लक्षात आलं का? म्हणजे धिस वन इट इज नथिंग बट अ कार्बन. सेंटरला कोण आहे? कार्बन. हा हायड्रोजन, हायड्रोजन, हायड्रोजन आणि हायड्रोजन. आता झाला का कार्बन हायड्रोजन बॉन्ड, कार्बन हायड्रोजन, कार्बन हायड्रोजन, कार्बन हायड्रोजन. म्हणजे इथं जे स्ट्रक्चर आलं याला म्हणायचं हा मिथेन मॉलिक्यूल. हे बघा हे 4 हायड्रोजन आले, मी इथं हा काढतो. हे बघा हे 4 हायड्रोजन आले. दॅट इज द बॉन्ड बिटवीन हायड्रोजन कार्बन हायड्रोजन इज 109.5 डिग्री. हायब्रिडायझेशन ऑफ कार्बन इज sp3. आता क्लिअर झालं का? बघा sp3 हायब्रिडायझेशन आहे. आणि ही जी जॉमेट्री तयार झाली ना, दिस जॉमेट्री इज कॉल्ड ॲज अ टेट्राहेड्रल जॉमेट्री, या इट इज कॉल्ड एज द टेट्रागोनल जॉमेट्री. का? तर समजून चला. फॉर एक्झाम्पल हे बघा हे आपण असे 4 कॉर्नर जोडू शकतो बाळांनो, आणि या जॉमेट्रीला काय म्हणायचं? टेट्राहेड्रल जॉमेट्री. हे मिथेन मॉलिक्यूल मधल्या कार्बनचं हायब्रिडायझेशन आहे. म्हणजे इन मिथेन मॉलिक्यूल कार्बन अंडरगोज sp3 हायब्रिडायझेशन. आणि ही चौथी आली, एनर्जी ऑफ दॅट ॲटॉमिक ऑर्बिटल्स या ऑर्बिटल इज द सेम. इथं चौथी स्टेप आली. म्हणजे या 4 स्टेप मधनं हे हायब्रिडायझेशन आपल्याला एक्सप्लेन करता येतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, समजा मिथेन मॉलिक्यूल आहे कसा ते पण दाखवतो. कशी जॉमेट्री आहे? तर हे बघा आता हा मिथेन मॉलिक्यूल आहे असं कन्सिडर करा. ओके. आता हा मिथेन मॉलिक्यूल आहे, तर हा जो ब्लॅक दिसतोय इट इज द sp3 हायब्रिड ऑर्बिट, sp3 हायब्रिड कार्बन. ओके. आता हे 4 हायड्रोजन मी बाजूला ठेवतो असे समजून चला. फॉर एक्झाम्पल हे बघा हे दिसतंय का? बघा लक्षात आलं. समजा फॉर एक्झाम्पल आता इथं 1 2 3 आणि 4 ही 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल्स आहेत. या 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल वर समजून चला इथं ह्या हायड्रोजनचं ओव्हरलॅपिंग झालं. आला का? कार्बन हायड्रोजन बॉन्ड. इथं हा दुसरा हायड्रोजन आला, बरोबर. इथं हा तिसरा, आणि हा बाळानो झाला चौथा हायड्रोजन. आणि मॉलिक्यूल कोण तयार झाला? मिथेन मॉलिक्यूल तयार झाला. लक्षात आलं का? बघा आता इन दिस मिथेन मॉलिक्यूल व्हॉट हॅपन्स हिअर. तुम्ही जर समोरनं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल फक्त हे दोघं जे आहेत ना एका प्लेन मध्ये आहेत. लक्षात घ्या. हे बघा अगदी असा प्लेन टाकला, हा प्लेनचा जर बॅक साइड आहे तर हा प्लेनचा फ्रंट साइड येईल या साइडनं. असा जर प्लेन धरला तर समजून चला. फॉर एक्झाम्पल तुम्ही कसंही प्लेन पकडा, काही प्रॉब्लेम नाही, कसंही पकडा, कुठलेही 2 घ्या, फक्त 2च काय येतील एका प्लेन मध्ये. म्हणून आपण हे 2 असे दाखवले. आता लक्षात आलं. दिस वन टू द बॅक साइड, दिस वन टू द फ्रंट साइड. दिस वन इज कॉल्ड एज द टेट्राहेड्रल जॉमेट्री अँड दिस बॉन्ड अँगल इट इज द 109 डिग्री 109.5 डिग्री, किंवा काही पुस्तकांमध्ये 109 डिग्री 28 मिनिट्स आहे. म्हणजे असं तुम्हाला मिथेनचं हायब्रिडायझेशन मिळणार आहे. म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये जे काढताना असं की आपण जर सरळ काढताना आपल्या माहितीसाठी काढतो, हे असं मिथेन मॉलिक्यूल काढतो, हे आपल्या माहितीसाठी झालं. ऍक्च्युली तशी त्याची जॉमेट्री नाहीये. त्याची जॉमेट्री कशी आहे? तर टेट्राहेड्रल जॉमेट्री आहे. आता लक्षात येते. आणि म्हणून बाळांनो कधी लक्षात घ्या, हायब्रिडायझेशन नेमकं कसं होतं, हायब्रिडायझेशन म्हणजे काय, त्याच्यामधल्या कोणत्या टाईपचं आहे. आणि कार्बनचं हायब्रिडायझेशन sp3 मिथेन मध्ये, अल्केन मध्ये जनरली सगळीकडे कार्बनचं sp3 हायब्रिडायझेशन आहे. त्याच्यावर आपण आणखीन बोलणार आहे. हायब्रिडायझेशन झाल्यावर आणखीन शॉर्टकट्स तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. म्हणजे मिथेनचं हायब्रिडायझेशन कसं होतंय हे तुमच्या एकदा लक्षात आलं ना की याच्यानंतरची सगळी एक्झाम्पल आपण जी घेणार आहे ती सोपे आहे. मग तुमच्या हळूहळू लक्षात येईल. आणि स्टेप्स कशा आहेत आता नेक्स्ट टाइमला मी स्टेप सांगणार बसणार नाही, डायरेक्ट मी हायब्रिडायझेशनचे एक्झाम्पल घेणार. आलं लक्षात. म्हणजे इथं माझ्या माहितीप्रमाणे जेवढं मला जमल तेवढं सांगितलंय. तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा करतो. काही प्रॉब्लेम आला तरी बिंदास्त विचार बाळांनो. इथं आपल्याला पहिला पॉइंट झाला, सॉरी पहिलं एक्झाम्पल झालं sp3 हायब्रिडायझेशन इन मिथेन मॉलिक्यूल. नेक्स्ट टाइमला आपण sp3 हायब्रिडायझेशन इन अमोनिया अँड वॉटर मॉलिक्यूल ते क्लिअर करूया. ओके, थँक्यू व्हेरी मच.